नमस्कार मंडळी. सध्या कडक उन्हाळ्याला सुरुवात झालेली आहे. प्रत्येकालाच उष्णतेचा त्रास जो आहे तो जाणवू लागायला लागलेला आहे. तर मी विचार करत होते की त्यासाठी आपल्याला काय करता येईल. त्यावेळी मला माझ्या आजीची एक रेसिपी आठवली. म्हटलं बनवावी, पण म्हटलं बनवतच आहे तर तुमच्याशी पण शेअर करावी. अत्यंत जबरदस्त रेसिपी आहे. म्हणजे आम्ही ज्यावेळी लहान होतो की नाही त्यावेळी आमची आजी प्रत्येक उन्हाळ्यामध्ये हा पदार्थ बनवायचीच आणि आम्हाला द्यायची. त्यामुळे उन्हाळा कसलाच जाणवायचा नाही की उष्णतेचा त्रास व्हायचा नाही. आणि तो पदार्थ म्हणजे नाचणीचा आंबील. शरीराला अत्यंत थंडावा देणारं आणि उष्णतेचे जर काही त्रास होत असतील तर त्याच्यासाठी अत्यंत प्रभावकारी अशी ही रेसिपी आहे. ही जी रेसिपी आहे ती तुम्ही 1 वर्षाच्या मुलापासून अगदी वृद्धांपर्यंत कोणालाही देऊ शकता. ही रेसिपी कशी बनवायची चला तर पाहूयात. नाचणीचं आंबील बनवण्यासाठी इथे मी नाचणीचं पीठ जे आहे ते रात्रभर आंबवण्यासाठी ठेवलं होतं. तर इथे हे जे चमचे आहेत ते 2 चमचे इतकं मी नाचणीचं पीठ घेतलं होतं आणि त्यातच 4 ते 5 चमचे इतकं पाणी घालून हे पीठ रात्रभर आंबवायला ठेवलं होतं. हे पाहू शकता अशा पद्धतीने. तर हे छान असं आंबलं गेलेलं आहे. आता आपण आंबील बनवायला घेऊयात. इथे मी गॅसवर एका भांड्यामध्ये 2 कप इतकं पाणी घेतलेलं आहे. अंदाजे अर्धा लिटर इतकं पाणी असेल आणि ते गरम करायला ठेवलेलं आहे. आणि हे पाणी गरम करायला ठेवल्यावरच ह्याच्यामध्ये मी हे आलं, लसूण आणि मिरची जी आहे ती ठेचून घेतलेली आहे ती घालत आहे. तर म्हणजे काय होईल, पाणी जसं उकळेल ना तसे हे पण शिजलं जाईल आणि खाताना असं कच्चा असा फ्लेवर त्या लसणाचा, आल्याचा लागणार नाही. तर इथे मी 2 पाकळ्या लसणाच्या घेतल्या होत्या, एक छोटा तुकडा आल्याचा आणि एक छोटी मिरची घेऊन हे सगळं ठेचून घेतलेलं आहे. मिरची ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायची नाही घातली तरीही चालेल. आता हे पाणी जे आहे ते आपण उकळून घेऊयात. आपण जे पाणी गरम करायला ठेवलं होतं ते छान असं गरम झालेलं आहे. आणि पाणी गरम झालं की जे नाचणीचं पीठ आपण आंबवून घेतलेलं आहे ते ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आणि हे घातल्यानंतर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडा वेळ हे असंच सतत ढवळत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. कारण जर आपण ढवळलं नाही तर त्याच्या गाठी होण्याची शक्यता असते. त्यामुळे हे आंबील जे आहे ते आपल्या शरीराला अत्यंत उपयुक्त आहे उन्हाळ्यामध्ये. कारण नाचणी ही थंड असते त्यामुळे आपल्याला उष्णतेचा त्रास होत नाही. ह्याला काही शिजायला फारसा वेळ लागत नाही. एक 3 ते 4 मिनटात हे व्यवस्थित शिजलं जातं. आणि तुम्ही पाहू शकता जसं शिजेल तसं हे घट्ट होत चाललेलं आहे. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आणि लोह असल्यामुळे सुद्धा आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. शिवाय हे ग्लुटेन फ्री आहे. 3 ते 4 मिनटं आपण हे आंबील जे आहे ते शिजवून घेतलेलं आहे आणि हे व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. पाहू शकता घट्टसर झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ आणि सोबतच इथे मी जिरेपूड घालते. तर ही भाजलेल्या जिऱ्याची पूड घालते त्यामुळे खूप छान चव जी आहे ती आपल्या आंबीलला येते. मिक्स करून घेऊयात. आणि आता गॅस बंद करून हे आंबील जे आहे ते आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आपण जे आंबील बनवून घेतलं होतं ते आता पूर्णपणे थंड झालेलं आहे. आणि थंड झाल्यावर बघा इतकं असं हे घट्ट होतं. तर काहीच हरकत नाही. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत ताक. तर इथे मी ताक घेतलेलं आहे आणि हे ताक आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे. मिक्स करून घेऊयात. साधारण अर्धा लिटर इतकं ताक जे आहे ते आपण ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. तर इथे हे आपलं नाचणीचं आंबील जे आहे ते बनवून तयार आहे. फक्त आता सर्वात शेवटी घालूयात आपण ह्याच्यात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि हे आपलं पारंपरिक असं मस्त उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारं नाचणीचं आंबील जे आहे ते बनवून तयार आहे. आपण काढून घेऊयात. तर इथे आपलं मस्त असं थंडगार नाचणीचं आंबील जे आहे ते बनवून तयार आहे. पूर्णपणे थंड करून हे प्यायचं आहे. थंडगार खूप छान लागतं. त्याचसोबतच शरीराला अत्यंत फायदेशीर असं आहे. आपण उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराचा थंडावा कमी करण्यासाठी
कोल्ड्रिंक पित असतो, आईस्क्रीम खात असतो, पण ह्यानी काही फायदा होत नाही. त्यापेक्षा तुम्ही जर अशा पद्धतीने पारंपरिक पद्धतीचं नाचणीचं आंबील करून पिलं तर ते अत्यंत फायदेशीर असं आहे. ह्यामुळे तुमच्या शरीराचा दाह, उष्णतेमुळे शरीराचा दाह होत असेल तर तो कमी व्हायला मदत होते. शरीरावर घामोळ्या येतात, पुरळ येतात, तर त्याच्यासाठी सुद्धा अत्यंत फायदेशीर असं हे नाचणीचं आंबील आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा ह्या उन्हाळ्यामध्ये अशा पद्धतीने नाचणीचं आंबील बनवून सेवन करा. तर तुम्हाला आजची ही माझ्या आजीची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्हीही नक्की बनवून पहा. मला खात्री आहे तुम्हालाही अत्यंत फायदेशीर अशी ही रेसिपी ठरेल, उपयुक्त अशी रेसिपी ठरेल. तर पुन्हा भेटूयात अशाच छान अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.